गीताचं नाव आहे आहो शाळेत जायाला आमची चिंगी नटली। चला तर मग सुरू करूया। शाळेत जायाला आमची चिंगी नटली, चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली। आहो शाळेत जायाला आमची चिंगी नटली, चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली। आहो शाळेत जायाला आमची चिंगी नटली, चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली। आहो शाळेत जायाला आमची चिंगी नटली, चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली। आहो शाळेत जायाला हो घेतलं दप्तर नवीन, आहो शाळेत जायाला हो घेतलं दप्तर नवीन। आहो शाळेत जाऊन हो म्हणते भरपूर शिकीन, आहो शाळेत जाऊन हो म्हणते भरपूर शिकीन। आहो शाळेत जाऊन हो म्हणते भरपूर शिकीन। आहो शाळेत जाऊन हो म्हणते भरपूर शिकीन। ही ज्योत ज्ञानाची घराघरात पेटली, ही ज्योत ज्ञानाची घराघरात पेटली, ही ज्योत ज्ञानाची घराघरात पेटली। ही ज्योत ज्ञानाची घराघरात पेटली। चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली। चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली। आले सर्व शिक्षा अभियान शासनाचे हे धोरण, आले सर्व शिक्षा अभियान शासनाचे हे धोरण। आले सर्व शिक्षा अभियान शासनाचे हे धोरण। आले सर्व शिक्षा अभियान शासनाचे हे धोरण। सर्व मुला मुलींना हो शाळेत दाखल करून, सर्व मुला मुलींना हो शाळेत दाखल करून। आहो गोष्ट ही मोलाची घराघरात पटली, अहो गोष्ट ही मोलाची घराघरात पटली। चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली। चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली। आहो शाळेत जायाला आमची चिंगी नटली, चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली। अहो शाळेत जायाला आमची चिंगी नटली, चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली। प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र शासनाचा उपक्रम, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र शासनाचा उपक्रम, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र शासनाचा उपक्रम। प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र शासनाचा उपक्रम। 100% मुला मुलींना शाळेत प्रगत करून, 100% मुला मुलींना शाळेत प्रगत करून। आहो वर्गाची रचना शाळेत पोहोचली, आहो वर्गाची रचना शाळेत पोहोचली। चिंगी नटली, बघा बघा शाळेला सुटली।
व्हिडिओ निर्मिती श्रीमती माधुरी पाटील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.